शुभांगी की होमस्टे तुमच्यासाठी काही पण. तर आता सिल्वर रूम बुकिंग करणाऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला AC ऑन झाले. वाटलं थंड? चला आता मी तुम्हाला परत व्हेज थाली दाखवतो. आणि आज किती व्हेज थाली तुम्हाला आज बोर्डवर दिसेल. 10 व्हेज थाली. त्यात आहे बटाट्याची गोडी भाजी, काले वाटाण्याचा रस्सा भाजी, लाल माठची भाजी, कांदा भाजी, चपाती, डाळ आणि डाळ. 2 डाळ आहेत का गाजर? कपडे धुणे. ऐका, तुम्हाला काम दिलं इकडे. वरचा टेरेस पुसणे आणि 2 नारळ खवणे. ठीक आहे, हे असं काम हे आम्ही काम का देतो काय माहिती. आम्ही सकाळपासून उठतो ना, मग जरा 3-4 ला काजल जरा झोपते. बरोबर काजल? त्यात पण फोन चालू. त्यावेळी आपले इकडे एक पंचिंग काय होतं तुमचं इकडे 4 ला पंचिंग होतं काय? 4:15 ला आला की हाफ डे. इथे बघा भजी चालू आहे. आज तुम्हाला 10 पैकी 4 व्हेज थाली गोल्डनचे आहे आणि 6 व्हेज थाली सिल्वरचे आहेत. तर आता कसे उपवास लागलेले आहेत, पण तुम्ही बिंदास या. तुम्हाला नॉनव्हेज खायचं असेल तरी बिंदास या, काही प्रॉब्लेम नाही. आम्ही वार आणि दिवस बघत नाही या बिझनेस मध्ये. तुमच्यासाठी काही पण. हा, वार आणि बिझनेस असं हे आहे काय, शुभांगी की होमस्टे तुमच्यासाठी काही पण. अरे वा, कधी पण नाही, कधी पण नाही, काहीतरी सीमा असायला पाहिजे. कधी पण म्हणजे सकाळी 10 ते रात्री 10 फुल, कधी काही मागा 10 ते 10. त्याच्यानंतर त्याच्या आधी जरा रिक्वेस्ट आहे, कंट्रोल करा. हे बघा भात बघा कसं मस्त गरम गरम येतो. वा वा वाफ आले पाहिजे. आणि आजच्या भाज्या बघा जसे तुम्हाला बोर्डवर दिसले ते बटाट्याची भाजी, लाल माठची भाजी आणि वाटाण्याची रस्सा भाजी. एक वा आमरस ठेवलेला आहे. येस, तर अशा प्रकारे सर्व 4 थाल्या झालेल्या आहेत. आणि हे आता थाली चालले वरती. चला जाऊया का रुणाले मॅडम? भजी पण बघा कसे बाहेर येतात आहेत फुलून ताटाच्या बाहेर. याला म्हणतात खेकडा भाजी. वा वा, एकदम छान वाटते. 1 2 3 कधी कधी मोजावे लागतात, कधी कधी भाजी कमी जास्त होतात. एकदम छान. तर सर्वांना परत गुड मॉर्निंग. आता तुम्हाला आजचा नाश्ता सांगतो. 8 वाजल्यापासून 8 चहा गेले, 5 पोहे गेले, 2 कॉफी गेले आणि त्यासोबत आता इथे काय बनतं थालीपीठ. ही थालीपीठ आम्ही तुम्हाला कधी देऊ, ह्याला वेळ लागतं बघा. हे सर्व चपाती भाकरीसारखं इकडे थापायला लागतं, इकडे प्रॉपरली करावं लागतं. मग चटणी पाहिजे तर दही. हे कसं टाईम कन्झ्युमिंग आहे, तर थोडा वेळ लागेल. सकाळचं जर वेट करायला रेडी असाल तर तुम्हाला हे मिळेल. आणि उपवास असेल तरी आम्ही हे देऊ शकतो. जसे साबुदाणे वड्यांना कसं देतो आपण, तसे आम्ही थालीपीठ देऊ शकतो बघा. आणि चटणी आहे, चटणी तर चटणी किंवा दही. तिकडे बघा आपली हिरवे वाटाणे आणि बटाट्याची भाजी जी आपण आता सर्व करणार आहे. या सर्वांनी आमच्यासोबत जेवायला. पहिलं आमच्या गेस्टचं जेवण, मग तुमचं जेवण आणि मग आमचं जेवण. तिकडे सर्व असे वाढून घेतो बघा व्यवस्थित. आणि भाजी पण बघा किती फ्रेश वाटते बघा, एकदम छान. एवढे एक भाज्या वाढल्या ना तर सफिशियंट होतात खायला. इव्हन एका भाजीबरोबर माणूस जेवू शकतो. तरी आता सरप्राईज आहेत बघा कोणते 2-3 भाज्या ते तुम्हाला आता दाखवतो मी. वाटाणे देऊया. आणि थोडा रस्सा पण लागतो एकदम, पण वाटाणे हो. बटाटे पण असे छान वाटतात खायला. आता ही 4थी. 4 थालीचे एकत्र वाढून घेतले म्हणजे ते कसे सेपरेट करता येतात आम्हाला. बघा असं वाढला गेलेलं आहे. किती सुंदर वाटते बघा, किती छान वाटते. तर ही झाली आपली पहिली भाजी. तर सर्व थालीमध्ये पण ठेवूया. थालीमध्ये बघा आंबरस आणि सॅलड ठेवला गेलेला आहे पहिलंच. ओके, तर त्या बाजूला आता सर्व भाज्या ठेवूया आपण आंबरसच्याच बाजूला. ही भाजी इकडे उचलली, ही भाजी इकडे ठेवली. तर ही भाजी. चला इकडे लोणचं वाढायचं काम चालू आहे. आणि इकडे आता काजल आपली कोथिंबीर वडी बनवलेली आहे, ती आपण सर्वांना देतो आहे कोथिंबीर वडी. आणि त्यासोबतच इथे आपली कोणती भाजी काजल? मेथीची. आपली मोठी मेथी आणि ती ना. ओके, तर मोठी मेथीसाठी आपले सर्व भाजीच्या वाट्या घेऊया आपण. हे 4ही वाट्या घ्या गाजर. ह्याच्यात वाढा 1 2, हे 2 आणि 3 4. त्या सर्व वाट्यामध्ये मेथी वाढा. ओके, जशी जशी मेथी वाढली जाते तशी तशी आपण ह्याच्यात सर्व करूया. 1 2 3 आणि ही आपली 4. तर इकडे आपली मेथीची भाजी गेली आहे. आणि त्यानंतर आपली आता आहे सर्व कोथिंबीर वडी बघा. 1 2 3 आणि 4. त्या भाज्यांच्या वाट्या एक्स्ट्रा झालेल्या आहेत. ठीक आहे. आता डाळ
आता डाळीसाठी आता आम्ही सर्व अवेलेबल करतो बघा. डाळीसाठी 4 वस्तू पाहिजे आम्हाला. ओके डाळ. काकी तुम्ही भात वाढताय ना? हे घ्या तुम्ही इथे खाली घेऊन भात हा भातासाठी आहे काय? ओके. तर भात बघा एकदम गरम गरम वाफ येते बघा किती सुंदर. इथे ठेवूया म्हणजे काकी एकदम व्यवस्थित वाढतील. चला इथे काजल तर डाळ वाढते एक एक डाळ. आणि आता 2 भाज्या झाली. तिसरी भाजी कोणती काजल? तिसरी भाजी इकडे रहस्य. तिसरी भाजी इकडे गवारची जरा तपतपीत भाजी आहे. त्यासाठी आपले कोणकोणत्या वाट्या राहिल्यात? वाटी नंबर 1, ही वाटी नंबर 2, वाटी नंबर 3, ही वाटी नंबर 4. इथे वाटा अशा हे होतात आणि इथे आपली डाळ जशी पासॉन होते सर्व चारी. आणि तुम्ही बघाल ना हे बघा हात लावतो तर गरम गरम एकदम. ओके. आणि इथं भात पण गेलेलं आहे व्यवस्थित. चला हे भात आपलं भातासाठी मी काकी इकडे पास करतोय. हे बघा भात. गवारीची भाजी. आणि त्यासोबतच बघा गवारीची भाजी पण वाढली गेली आहे. एक आता आपण बघूया गवारीची भाजी किती आहे काजल बघ जरा. ही जर आपण उचल म्हणजे अजून किती ताटं बनवू शकतात. गवारीची भाजी खूप आहे. ओके. आणि पाल्याची भाजी मेथीची भाजी दाखव. मेथी 2 जण. म्हणजे जेव्हा आम्ही जेवण बनवतो ना तेव्हा आता जर 4 थाली असेल तर 6 थाली आमची बनवू शकते. ते कसं आमच्यासाठी पण बनवतो ना. हां. आणि व्हेज कसं मम्मी मी सर्व जर आम्ही 4 पण आज व्हेजच आहात. व्हेजच आहे आणि आता व्हेजच आहे मार्गशीर्ष चालू. ओके. हेच आपली चपाती केली की आपली व्हेज थाली झाली रेडी. हो. व्हेज थाली पण एवढी टेम्पटिंग होते नाही की कोणी पण आवडीने खाल. बरोबर ना मम्मी? होय. हां. तर इकडे काय केलं तू? कपडे फोल्ड बाहेरचे. आजचं काय हे कालचं आहे वाटतं 10 वेळेस थाली. या काकी आपण एक एक घेऊन जाऊया. हे बघा ही एक थाली झाली रेडी. 1 2 3 4 5 सर्व मोजावे लागतील बरोबर. हा याच्यात राहिलाय पापड राहिले तर पापड एक एक चपातीवरती ठेवा म्हणजे कसं वरती नेता येईल आपल्याला बरोबर. स्पून ठेवायचे, चमचे ठेवायचे त्याच्यात. ओके. तर इथे बघा आमचे 4 थाली आज रेडी. आणि किती टेम्पटिंग वाटतात बघा. एकदम पौष्टिक आहे, घरगुती बनवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला हिरवी दिसते बघा. आणि ही पण भाजी एकदम लाल वाटाणे चांगले. आपली गवारीची भाजी म्हणजे व्हेज थाली पण अशी आहे ना की सर्वांनी ओपिनियन सर्वांनी व्ह्यू काय दिले इकडे न खाणारे पण इकडे व्हेज पूर्ण खाऊन जातात. आणि समजा आणि तुम्हाला एक लॉजिक मी सांगतो. जर बुफेमध्ये तुम्ही जेवताय ना तर एक चॅलेंज आहे बुफेमध्ये तुम्ही एवढं जेवून दाखवा. एवढं जेवूच नाही शकणार तुम्ही कारण त्याच्यात सर्व सोडा मारलेला असतो. आपण बघ कुठे कुठे प्लेटर थाली खायला जातो ते बाकी जाऊ द्या. हां. तर इथे आपली थाली गेली आहे. आता काजल आणि मी एक एक थाली घेऊन जातो. ओके. फोन आलेला आहे. गेस्टचा फोन आलाय. भूक लागलेली आहे त्यांना. आल्यावरती आलं बरोबर त्यांचाच फोन आलेला आहे. ओके. तर इकडे आपली थाली आली आहे. बरोबर गेस्टचाच फोन आलाय. भूक लागली आहे. ये कैरियर का कंपनी अच्छा रहता है. एसी में सबसे बेस्ट कंपनी कौन सा है? ये कंपनी तो बहुत सारे हैं. ब्रांडेड में बोलेंगे ना. हाँ. कैरियर का. ये ब्रांडेड आता ना. हाँ. मतलब ये क्वालिटी ज़्यादा अच्छा है इसका. ये सब कंपनी का ना रिमोट दिया है और क्या दिया है. ये सब जॉइंट्स दिए हैं और ये वायर दिए है. तर वरती आपलं AC फिटिंगचं काम सुरू आहे. इथेच ठेवूया साईडला. तसंच बघा आतमध्ये आपलं AC इकडे इन्स्टॉल झालेलं आहे. अजून चालू करायचं बाकी आहे. बाकी सर्व त्यांचं सामान इकडे तिकडे पडलं आहे बघा. म्हणजे असं लावलं की इकडून ACची हवा डायरेक्ट आपल्या मोठ्या बेडवर येईल. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा AC चालू असेल तेव्हा हा दरवाजा बंद करायचा.
तर आता सिल्वर रूम बुकिंग करणाऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला AC ऑन झालेला आहे आणि सिल्वर रूम पण आपण AC रूम आता म्हणू शकतो. जसं गोल्डन AC होतं तसं सिल्वर AC सुद्धा झालेला आहे, लागलेला आहे, ऑन पण झालेला आहे. आता मी काजल आणि मम्मीला बाहेर वेटिंगला ठेवलेलं आहे, त्यांना आतमध्ये घेऊन येतो आणि हा रूम किती थंड झाले हे त्यांच्याकडून आपण बघूया. दरवाजा बघा मी क्लोज केला, कारण आपण 1.5 टनचं घेतलं तर हा आरामात AC कूलिंग होईल. दरवाजा उघडा केला तर मग कूलिंग थोडा प्रॉब्लेम देऊ शकतो. चला तर मी डोअर ओपन करतो आणि जेव्हा पण तुम्ही ACचं रूम घ्याल, हा बाहेरचा फरक माहितीच पडतो आहे आणि तुम्हाला इथे याचा आवाज येत असेल. कंप्रेसर पण बाहेर ठेवलं आहे. चला दोघांनी चला या. आता आपलं मन वेटिंगवर, कारण रूम AC लावली आहे तर रूम थंड हे एक्सपिरियन्स तुम्ही घेतला पाहिजे, फक्त बघायला नाही. कूलिंग कशी झाली आता मी 5 मिनटं चालू ठेवलं होतं आणि आमची सर्व बघा व्यवस्थित. आज एकही रूम चेक इन नाही आहे, सर्व 4ही रूम आज खाली आहेत. सकाळी चेकआउट झालं सर आज चेकआउट झालं पण आता आज कोण चेक इन नाही, उद्यापासून सर्व आहे. तर बघा सर्व क्लिनिंग प्रोसेसमध्ये असतं. आणि तुम्हाला इथे पण व्यवस्थित वरती ठेवलेलं आहे, म्हणजे खाली पण जायला काय प्रॉब्लेम नाही. ह्याच्या खाली बघा वरती आहे, बरोबर. चला म्हणजे खाली लागणार पण नाही. चला या पाठोपाठ आतमध्ये. चला मस्त वाटलं थंड? वाटला. मी ना पडते ती झोपा. रूम थंड आहे. छान आहे. आणि दिसते पण छान ना. हां मस्त ना. फार झालं. पण एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही 3 माणसं आहात तर 2 इकडे आणि 1 इकडे, बरोबर. हा दरवाजा तुम्ही बंद ठेवा, बंद ठेवायचा, उघडायचा. तर कूलिंग तुम्हाला पण क्वालिटीची मिळेल. नाही तर तुम्ही म्हणाल कूल नाही होतं काय नाही होतं, तरी 1.5 टन आहे ना. 1.5 टन असलं तर बघा, 1 टन असताना तर अजून जरा लेट लागलं असतं, लेट झालं असतं. पण ह्यानं 5 मिनटं 3 मिनटं बाहेर ठेवलं, 3-5 मिनटं लगेच कूलिंग झाली ती. 10 मिनिटं चालू राहिल्या तर थंडी वाजेल. हां थोड्या वेळाने बंद करायला लागलं, आताच लादी. आणि पहिल्यांदा आमच्या सिल्वर रूमच्या भिंतीला, सिल्वर रूमच्या टाईल्सला जरा थंड वाटलं असेल, थंडावा झाला असेल. तर कसं वाटतंय रूम पण AC रूम झाला आपला गोल्डन. बघा इकडे विंडो सर्व बंद करा, कारण ह्याच्या पाठी जाळीवाली विंडो आहे बघा. हे बघा ते आहे आणि इथे पण विंडोज आम्ही बंद केलेले आहेत. तर व्यवस्थित आहे. आणि जे पॉईंट आहे, इम्पॉर्टंट पॉईंट, आता आपण 3 माणसांच्या इकडे घेत होतो 1700 रुपये, बरोबर. म्हणून मी ह्यांनाच रिव्ह्यू देण्यासाठी आणलं की कसं वाटतंय हा रूम. तर इकडे तुम्ही बसाल ना, कारण इकडेच हवा फेकते बघा ती. आता मी इकडे बसलो ना आणि समोर ना, म्हणजे त्या हिशोबानेच लावले. मेन बेड आहे ना आपला, डबल बेड, तर इथेच हवा गेली पाहिजे. तर जे इम्पॉर्टंट पॉईंट आहे, हा रूम 1700 रुपये होता 3 माणसांसाठी, बरोबर. आणि बाजूचा रूम होता 2200 रुपये 3 माणसांसाठी नॉन AC. बाजूला गोल्डनमध्ये आपण 600 रुपये वाढवले होते. AC घेणार ते 600 रुपये, इथे 500 रुपये वाढवले. ठीक आहे, म्हणजे हा रूम विथ AC घेणार तुम्ही, ते 1 माणूस असो, 2 माणूस असो, 3 माणूस असो, AC घेणार तर 2200ला पडणार, म्हणजे सर्वच. पण हा रूम दरवाजा बंद करून AC वापरा, 2200 रुपये. आणि ह्याच्यात पण एक्स्ट्रा जर कोण आलं, जर 4था माणूस झोपतोय तर त्याचे 700 रुपये लागतील, बरोबर आहे ना. समजलं. गोल्डनमध्ये 600 रुपये ॲड होतात आणि सिल्वरमध्ये 500 रुपये ॲड होतील. आणि ज्यांनी आता बुकिंग केलेली आहे ऑलरेडी, तर तुम्हाला सिल्वर AC मध्ये पाहिजे असेल तर सांगा, तुम्हाला AC लावून देऊ आम्ही. इथे पण तुम्ही सांगू शकता, इथे येऊन पण सांगू शकता की तुम्हाला AC वापरायचा आहे की नाही. पण वापरा, मस्त वाटते. जरा वेगळा फील येतो जरा. आणि हे बघा, म्हणूनच मी हे सर्व क्लोज केलं होतं मम्मी, म्हणजे नंतर टेन्शन नको की हवा तिकडून जाते आहे, कूलिंग कमी होते आहे, बरोबर. तर रूम एकदम छान. आणि थोड्या वेळाने लादी पण थंड व्हायला लागली. आता रूम आता मी काय करतो, बंद करतो बघा. ठीक आहे, हे झालं आपलं बंद. ओके, गार आहे ना, गार झालं एकदम व्यवस्थित. कारण काय झालं, हा आमचा रूम आहे 10x10चा. हा ते 1 टन पण इकडे भास झाला असं 10x10 साठी इथे. पण मी 1.5 टन का घेतला, इन केस जर 4th पर्सन ॲड झाला तर त्यांना तरी रूम दरवाजा उघडावा लागणार, कारण रूम तिकडे, माणूस तिकडे झोपणार, तर त्यासाठी 1.5 टन घेतलं. आणि जर तुम्हाला इथे मम्मी जिकडे बसली आहे, उभी आहे ना मम्मी आणि काजल, तिथे पण मी तुम्हाला बेड लावून देऊ शकतो 4th पर्सनला, बरोबर काजल. म्हणजे तुम्ही इकडचे इकडे 4 माणसं झोपू शकता. 1 बेड इकडे पण लागतो, 1 बेड तिकडे लावून देईल मी. विथ AC रूम मध्ये 4 जण झोपू शकतात. तरी पण आयडिया चांगली आहे ना. ओके,
तर बघा सर्व व्यवस्थित. आता AC पण बंद केला आहे. ते कसं पूर्ण हवा गेल्यानंतर ते फ्लॅप्स बंद होतील त्याचे. कनेक्शन पण वरती करून घेतलं आणि हे सर्व पण चेंजेस करून घेतले. ACचं बटन इकडे आणि काय काय करून चेंजेस घेतले. तर AC लागलेले आहे. अजून नवीन अपडेट तुम्हाला दाखवलं. हे पॉझिटिव्ह अपडेट्स केले आहेत, म्हणजे सोयी केली आम्ही सोय. कोणाला इकडे येऊन गैरसोय झाली नाही पाहिजे. जर त्यांना ACची सवय तर AC तुम्ही घ्या. AC नॉन ACचा जर फरक बघायचा असेल ना तर या रूममधून त्या रूममध्ये जाऊन बघायचं. आता तिथे काजल गेली आहे, तरी आम्ही दरवाजा बंद केला आहे. इकडे बघा कसं वाटतं. इथे गरम, म्हणजे तो कसं थंड झालाय ना. आणि बघा आता तुम्हाला सांगतो, आता AC बंद केले म्हणून काय वाटत नाही. AC आहे म्हणून आपल्याला हा गरम वाटतोय, पण तसं बघायला गेला तर थंडच असतो. हा, पण आता जर तुम्ही दरवाजा चालू करून AC ऑन करताय ना तर तुमची कूलिंग होणार नाही एवढी. होणार नाही. कारण हा रूम Cooling, इथे ट्रान्सफर म्हणजे ह्या 2 रूम साठी 2 टन लागतो आणि आपण 1.5 टन आहे, तर ह्या रूमला कूलिंग होणार नाही जास्त. हा, तर दरवाजा बंद करूनच तुम्ही AC चालू करायचा. हो. आणि या रूम मध्ये पण बघा कबोर्ड आपण ठेवलं आहे. म्हणजे किती अपडेट आपण बोललो ना. जसे तर मी जो तुम्हाला बोलतात ना एक सांगितलं होतं की वर्षभर इकडे मी प्रोग्रेस काय तर काय इम्प्रूव्हमेंट करतच राहणार इकडे, जसे जे सोयीस्कर आहे आणि जे गरजेचे आहेत तशा प्रकारचे, आणि तसे आपण सर्व करतोय. जसं हे लावणं, कबोर्ड मागवणं, AC लावणं, आणि हे काही छोटे छोटे इन्व्हेस्टमेंट नसतात, चांगलेच पैसे लागतात ह्याला पण. तर आजचाही ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. सर्वांनी व्हिडिओला लाईक केलंच पाहिजे. ठीक आहे. आज आम्ही बघणार की आजच्या व्हिडिओला तरी सर्वात जास्त लाईक्स आले पाहिजे. हा. ओके. बाय बाय. बाय बाय. बाय.